नमस्कार, स्वातीच किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण गाजर हलवा बनवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। 7 ते 8 गाजर किसून घेतलेले आहेत। इथे 4-5 पिस्ता आहेत, 2 चमचे मनुके घेतले, 7 ते 8 काजू घेतले, अर्धा ग्लासचे थोडं वरी दूध घेतले, अर्धा चमचा वेलची पूड आहे, आवडीनुसार साखर घेतली, खोबऱ्याचा किस आहे, 7 ते 8 बदाम घेतले, 2 ते 3 चमचे तूप आहे। गॅसवर पॅन करून घेतलेला आहे। आता आपण गॅस चालू करून घेऊ। आणि आपलं पॅन गरम झालं की त्यात आपण हे गाजर टाकून घेऊ। आपण सगळे गाजर हलवा टाकून घेतलेला आहे। आता चांगलं परतून घेऊया। 5 ते 10 मिनिटं चांगलं भाजून घेऊया। यात थोडं आपण 1 चमचा तूप टाकून घेऊ। दहा मिनिटाला परतून झालेला आहे। गॅस आपण आता लो करून घेऊया। त्यात दूध टाकून घेऊ। सगळं मिक्स करून घेऊ। आणि गॅस आपण थोडा फास्ट करून घेऊया। आणि याला अजून 5 ते 10 मिनिटं त्याला परतून घेऊ। 2 ते 3 मिनिटं त्याच्यावर ताट झाकून घेऊ आपण। थोडा आपण गॅस कमी करून घेऊया आता आणि 2 मिनिटं याला असं सोडून देऊया। आपले 2 मिनिटं झालेले आहेत। आता आपण हे झाकण काढून घेऊया। बघू आता आपला हे झालाय का। अजून हा थोडा व्हायचा बाकी आहे। त्यात आपण 1 चमचा तूप घालून घेऊ। गॅस थोडा वाढवून घेऊ आणि याला अजून 2 मिनिटं असं सारखं हलवून आणि परतून घेऊ। आता आपलं हे 2 मिनिटं हलवून झालेलं आहे। पण यात आता साखर घालूया। साखर आपल्या आवडीनुसार घालायची। साखर मिक्स करून घेऊ। तुम्हाला आवडत असेल तर यात तुम्ही फूड कलर पण टाकून घेऊ शकता आणि चांगला कलर येतो। त्याला 2 ते 3 मिनिटं आपण चांगलं मिक्स करून घेऊ। साखर मिक्स होतं आपले परतून झालेलं आहे। यात आपण बदाम घालून घेऊ थोडेसे। काजू आणि आहेत मनुके। आणि थोडेसे खोबरे। करून घेऊ। हे आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे। आता यात आपण थोडीशी वेलची पूड घालू। आणि वेलची सगळी मिक्स करून घेऊ। आपला गाजराचा हलवा आता झालेला आहे। गॅस आपण कमी करून घेऊ आणि एका बाउल मध्ये आपण तो
काढून घेऊ. गॅस बंद करू आता आणि याच्याला काढून घेऊ. आपला गाजर हलवा हा रेडी झालेला आहे. आपण थोडीशी त्यावर गार्निशिंग करून घेऊया. थोडेसे बदाम, दिसायला छान दिसते, आणि थोडेसे काजू, आणि थोडीशी पिस्ता. थोडंसं खोबरं, आणि वरून एक अशी मस्त तुपाची डाळ टाकून घेऊ. आणि आपला गाजराचा हलवा रेडी आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.